ही घटना मी पाहिली. यालाच श्रवण म्हणता येतं. पूर्वी लिखाण नव्हतं. मग श्रवण म्हणजे काय? कोणीतरी बोलायचं, ऐकायचं आणि चिंतन मनन करायचं, हे चालायचं. आता दिवस बदलले, प्रिंटिंग आलं, नंतर हे सगळं हे आलं सगळं. मग आता श्रवण म्हणजे काय? तर फक्त कानाने ऐकलं नाही, तर डोळ्यांनी पण आत जातं काहीतरी. सो इनपुट, रिसिव्हिंग इनपुट बाय एनी सेन्स इज श्रवण. म्हणजे ऐकलंच पाहिजे असं काय? गुरुमंत्र कसाही तुमच्यापर्यंत येऊ शकतो. ती वेगळ्या पद्धतीत, सेम हिअर. मग आता हे श्रवण झालं माझ्या दृष्टीने. मग मी श्रवणाचं काय केलं? ह्या सगळ्यावरती मनन केलं. म्हणजे मी कॅसेट रिवाइंड केली, पुन्हा नीट पाहिली बारकाईने. क्या क्या हुआ वो पूरा रिवाइंड करके देखा. मनन, रिपीटेटिव्ह थिंकिंग आहे ती. ओके. आता निधिध्यास किंवा चिंतन घ्या. श्रवण, मनन, चिंतन म्हणजे काय केलं? हे काय होतं याच्यावर चिंतन केलं, कॉन्टेम्प्लेशन. मग असं लक्षात आलं, तिथे एक युनिट होतं, बॉडी माइंड ऑर्गॅनिझम होतं. ते बॉडी माइंड ऑर्गॅनिझमला नॅचरल इन्स्टिंक्ट आहे की असा किडा दिसला की तो खायचा. त्याच्या नॅचरल इन्स्टिंक्टप्रमाणे ते पुढे जायला लागलं. ते पुढे जाताना दुसरं एक बॉडी माइंड ऑर्गॅनिझम होतं, ज्याचं ह्याच्यावर लक्ष होतं. फॉर दॅट धिस वॉज अ फूड, फॉर धिस वॉज अ फूड. प्रत्येकाचं अन्न वेगळं आहे. त्याला हे अन्न वाटत होतं, त्याच्या दृष्टीने कोणी व्यक्ती नव्हती ती. याच्या दृष्टीने हे अन्न वाटत होतं, त्याला खायचं होतं. मग ह्याच्या प्रोग्रामिंगप्रमाणे हे पुढे आलं, त्याच्या प्रोग्रामिंगप्रमाणे ते त्याच्यावर झडप घातली, ते त्याला उचलून घेऊन गेलं. याच्यातला एक भाग बाजूला झाला, तो तिथे काही काळ राहिला, सोर्सशी डिस्कनेक्ट झाला आणि तो आता संपला. खुद ही निकल देता है क्या? उसको है ऐसा नेचुरल ऐसा ही है उसका. रिजल्ट अपना कुछ छोड़ ही देती है किसी भी संकट में. किसी भी संकट कुछ पकडे तो रिझल्ट भाग ते त्याचं लक्ष विचलित करण्यासाठी तो दो बन जाता है. दो बन जाने से आप इसको पकड़ो या इसको पकड़ो, ये भाग जाता है. तो इट इज नॅचरल सिस्टीम इन दिस. जसं सापामध्ये खळखळ वाजवतो ते शक्ती. अभी ये सब मैं कहाँ कैसे इस्तेमाल करूँगा? मेरे लाइफ से क्या कनेक्शन है इसका? तो पहली बात, ये सारा देख के हाउ दिस बॉडी माइंड ऑर्गेनिज्म रिएक्टेड टू इट, दिस कैन बी अ स्टडी मटेरियल फॉर अस. सो व्हाट इज माय प्रोग्रामिंग? हाउ आई रिएक्टेड? I started thinking about it. I started understanding something about it. So my programming is to observe, take input inside and analyze it. Why? Why this programming? Because I feel myself as a mentor or teacher or whatever, facilitator. So what I consider myself, accordingly I am using the inputs, processing the inputs coming in this body mind organism. Okay. आत्ता इथे एक आदिवासी माणूस जर असता, जे हे पाली पण खातात, तर त्यांनी काय बरं, मला पाल हवी ती धार घेऊन गेली, मी भाजून खाल्ली असती. बरोबर आहे. आता त्या शेपटीचा एक भाग विषारी असतो, एक नसतो. तो उचलला असता, त्यांनी घरी घेऊन गेला असता, भाजून खाऊन टाकली असती किंवा इथेच भाजली असती. तो काय स्वतःला समजतोय, त्याप्रमाणे तो रिॲक्ट करणार. मग आता मी जाणायचं आहे स्वतःला म्हणजे काय? सो व्हॉट इज माय प्रोग्रामिंग? हे जर मला कळलं तर ह्याच घटनेत तिला नुसतं पाल शब्द उचलला तर तिची शहारली ती अशी तिकडे गेली. सो हिचं इनपुट असं प्रोग्रामिंग आहे की पाल म्हणजे असं काहीतरी आहे की जे खरं पृथ्वीवर नाहीच पाहिजे. सो शी रिॲक्टेड आहे. पाल ह्याचा पाय पडला तर हा अजिबात दचकला नाही. ह्याला कळलं, हां ठीक आहे, पाय बाजूला घेतलायच. म्हणजे त्याच घटनेकडे, त्याच गोष्टीकडे प्रत्येक बॉडी माइंड इन्स्ट्रुमेंट वेगवेगळ्या प्रकारे रिॲक्ट करत आहे. नाव वी आर गोइंग टू बालसे करते. सो वेअर वॉज द ॲक्शन? त्या बॉडी माइंड इन्स्ट्रुमेंटची पण रिॲक्शन होती, ते वरून आलं त्याची पण रिॲक्शनच होती. So deeds, events are happening, deeds are done, but there is no individual doer thereof. असं एक घडलं,
असं एक घडलं, एक असं एक घडलं, आता त्याच्याशी निगडीत हे घडतंय, हे घडतंय. हे करणारा कुठे कोण आहे? आय एम रिॲक्टिंग ॲज पर माय प्रोग्रामिंग, यू आर रिॲक्टिंग ॲज पर युअर प्रोग्रामिंग, दॅट रिॲक्टेड ॲज पर इट्स प्रोग्रामिंग, दॅट रिॲक्टेड. सो लाईफ हॅपन्स. Can we not use each event for going towards self-realization? However small, negligible, whatever it may be. Can we not observe? This happens because the moment you start becoming still within, any small movement, any small movement outside becomes input for us. Any reverberation can become input and we can process the input. Now, do we have a free will to edit our processor? There is a processor inside which is functioning. Now, can I edit the processor? Yes. Now, from few body-mind instruments, answer came as yes. Few are still thinking, few are not sure about anything, few want to know. So are these not reactions from those pre-programmed body-mind instruments? Yes. So it is happening. तेही होत आहे. It is happening. So basically, knowledge, if we are stable, ready to receive, is very easy to come within. So self-realization does not require anything. It is not dependent on anything. If you are programmed, it will happen. If you are not programmed, it will not happen. So there is no individual seeker. Seeking happens. Spiritual seeking also happens in some cases. In some cases it doesn't happen because that is not their destiny. So, if the seeking is happening, there is no seeker. If seeker is not there, there is no ego. Because ego is the seeker. Who is seeking? I am seeking. What is I am? Which does not exist. Is it not Maya? Can we, by using wisdom, can we not understand what is Maya? Can we not understand what is I am? Can we not understand what is seeking, what is seeker? This faculty is provided only in human body-mind organism. No one else except human. म्हणून नराचा नारायण. Because of this extraordinary. Now, in this human body-mind mechanism, there is a mechanism which prevents that mechanism from seeing or accepting its mechanistic nature. Ramesh Balsekar, not my statement. In human body-mind mechanism, there is a mechanism inbuilt that prevents that body-mind mechanism from accepting or seeing its mechanistic nature. This is ego. परत बघा. In human body-mind organism, there is a mechanism that prevents that mechanism from accepting or seeing what? Its mechanistic nature. That I am pre-programmed. And the one who is not accepting the pre-programming of this body is ego. Very simple. It is something like a shield, Barda. You can name it anything. So this is only with respect to or in human beings. That too, if you are more educated, more literate, more knowledgeable, more spiritual, this is bound to be more strong. Ego strong असणार आहे. त्यामुळे मोक्ष आदिवासीला कदाचित मिळेल, विद्वान माणसाला मिळेल की नाही देवा. It's a joke. It's a joke because whether he will get liberated or not,
he is also already decided as per his program. Is it not interesting? याच्यावरून शेवटी काय करायचं की नाही करायचं? Can we do? Can we do? Are we doers? Or it is happening? Now, once we understand that all events are happening, this is also event happening. Deeds are done. You went inside the Omkar, you did something there. So deeds are done, events are happen, but there is no individual doer thereof. It happens. Now when there is no doer, if I am not the doer, जे काही माझ्या जीवनात घडलं, it happened. मग त्याचा गिल्ट कशाला? It has happened. That's all. Because it was programmed to happen. It was to happen. It happened. That's all. मग त्याचं कौतुक काय आणि त्याचा अपराधीपणाचा भाव काय? माझा सन्मान झाला, मग काय त्याच्यात? इट वॉज टू हॅपन. मला शिव्या घातल्या, असंच होते, काही प्रॉब्लेम नाही. कशातनं बाहेर येऊ आपण? नाव विथ दिस अंडरस्टँडिंग दॅट आय एम नॉट द डुअर, आय कॅन बी ॲट पीस विथ माय सेल्फ. फर्स्ट अचिव्हमेंट इन लाईफ, I become peaceful with myself. Now, if we do go deeper further, if I am not the doer, how there can be anybody else who is a doer? So, whatever happened through that body-mind instrument, which affected me, is also happening. It is also. He was programmed to do like that. He did it. He did not. So there is no doer there, there is no doer here. So कोणाबद्दल राग, कोणाबद्दल jealousy. So you are free from others. You can be at peace with others. And initially you can be at peace with yourself. This is what everybody wants in life. त्रास कोणाचा होतो? दुसऱ्या माणसांचाच होतो ना. दुसरा त्रास किंवा स्वतःचा होतो. म्हणजे हे दोनच त्रास आहेत. हे दोन्ही त्रास सेन्स ऑफ डुअरशिप जर संपली, नाव अष्टावक्र कम्स इन. सेन्स ऑफ डुअरशिप इज अ स्नेक बाईट. अष्टावक्र सर्प दंश आहे, तो वाट लावणार आहे तुमची, त्यातनं मुक्त व्हा. अष्टावक्र डायरेक्ट सांगतो. ही मंडळी थोडं फिरून फिरून सांगतात, हेच सांगतात. ह्या जाणीवेला दृढ करण्याकरता चिंतन, श्रवण, मनन, चिंतन, निधिध्यास. आता ही फिलॉसॉफी कळली ना, साधारण एका उदाहरण नाव यू अप्लाइड एव्हरीवेअर ना, ते तुमचं पक्क होत जाईल आणि द सम टाइम विल कम, यू विल बी ॲट पीस विथ युअर सेल्फ. आता एक झाड असतं. हल्ली काही दुःख काय आहेत माहिती का घराघरांमध्ये? दोन भाऊ वेगळे झाले, सून लगेच वेगळा संसार थाटला, ते लगेच वेगळे. ही दुःख आहे. निसर्गाकडे पहा, दुःख होणार नाही. आधी मूळ एक असतं. वेगळं होणारच आहे. काय त्याची डेस्टिनी आहे, ही तुमची डेस्टिनी, प्रत्येकाची डेस्टिनी आहे. पण आपण सगळे कनेक्टेड आहोत. कुठे वेगळे होत? सगळे जोडलेलेच होत. चालेल ना बसलं तर? आम्ही अशाच म्हणजे इथे काही अडचण असेल तर आम्ही जाऊ. ओके. तो आदिवासी जर त्या क्षणाला असता, जर तुम्ही सर्व बघितलं, त्यावेळेला तो जर इथे उभा असता तर त्याने त्या घारीला हाकलवलं असतं. माहित नाही त्याचं प्रोग्रामिंग काय, माहिती नाही. त्याचं जे जर अन्न म्हणून तो खायचे असेल, त्याला फूड हवाय, हा, त्याला पाल चालते, त्याला खेकून तर चालते. त्याच्यामुळे तो प्रयत्न नक्की करेल की ते घार आहे तिला हाकलून ते मी आता वेग कोणाचा जास्ती, घारीचा का आदिवासीचा? Depend त्याच्यावर on ठरणार that. हे कोणाला मिळणार आहे. आणि आदिवासी चपळ असतात, झपकन उचलतात. म्हणजे त्याची रिॲक्शन ती होऊ शकली असती. पण ते तसं प्लॅन नव्हतं. सोर्स जो आहे तो बाजूला. प्लॅन नाही, पण जसे हे इथे बसून बघत होते, मग ह्यांनी यांच्या प्रोग्राम तसं त्याचा प्रोग्राम त्याचा फूड मांडल्यावर तो त्याला पहिले आवर पॉइंट. आता इथे माझ्याऐवजी आदिवासी असता तर तिथून वेगळी रिॲक्शन आली असती.
माझ्याऐवजी ही बसली असती तर फार वेगळी रिॲक्शन आली असती. सो डिपेंडिंग अपॉन आवर प्रोग्रामिंग वी आर रिॲक्टिंग इन द वर्ल्ड. सो वेअर इज द ॲक्शन? आपण दोघं शेजारी So, असतो. events happen. कुठं होतं? It's Events reaction. happen. DNA plus input अच्छा. is programming. Is destiny. इनपुट म्हणजे या जन्मात We are deciding. कुठूनही आलेलं, कुठलंही. कुठूनही. पूर्वजन्माचं आपल्याला पूर्वजन्माचं कळत नाही, पण या जन्माचं तर कळत आहे. लहानपणापासून मला असं सांगितलं, तसं हा, सांगितलं, तसं मला- सांगितलं. हे सगळं मिळून एक भेंडोळ तयार झालं माझ्या भोवती, हम्म. आणि त्याला मी सत्य मानतो. हे पापुद्र आहेत सगळे. नॅचरली व्यंकटेश हे मला कुठे माहिती होतं माझं नाव आहे, आणि आत्ता तरी कुठे आहे? हा भ्रम आहे मी व्यंकटेश आहे हा. आणि हा कळतो ज्याचा त्याला, ज्याचा जर कळतो मी व्यंकटेश नाही, बघा स्वतःच्या नावाच्या भानगडीत पडून बघा, आपोआप कळेल कोण हे. हे कोण? मी नाही. हॉलो आहे असं ही मेडिटेशन मध्ये बऱ्याच वेळेला झालं. Life is all about reactions only. नाही, व्हॉट इज ॲक्शन? आता उलट जाऊ. व्हॉट इज ॲक्शन? यू डुईंग समथिंग इज ॲक्शन इंटेन्शनली. कॅन यू डू? कॅन देअर बी एनी ॲक्शन? So there is no reaction. नो, देअर इज नो ॲक्शन. Everything is reaction. आता रिएक्शन होऊ शकते. So who can act? Only the source. So action can happen only through the source. What he has created, as per their programming, they are reacting. This is Leela. खेळ चालू आहे सगळा. And he is witnessing. Who is witnessing? मग ज्यांनी मला बनवलंय, ज्याच्यापासून मी बनला गेलोय, त्या माझ्यामध्ये तो असेल की नाही? मी त्यापासून वेगळा कसा असेल? त्याचंच तर आहे मी. तो मोठा म्हणाला तर मी छोटा म्हणूया. ऍक्च्युली छोटं मोठं काही नसतं. इट परसेप्शन आहे. परसेप्शन स्टील तोच आहे मी. मग मी तोच आहे की हे त्या स्मॉल आय मध्ये असताना झालेलं रिअलायझेशन, प्रोव्हाइडेड दॅट बॉडी माइंड इन्स्ट्रुमेंट डेस्टिनी हॅज अ डेस्टिनी ऑफ सेल्फ रिअलायझेशन. सो इट कॅन हॅपन विथ सम, इट कॅनॉट हॅपन विथ सम, इट मे नॉट. म्हणजे माझा सगळा व्यवहार आहे हा त्या सोर्सशीच होतोय. आणि मग अशी एक अवस्था आहे की आय एम द सोर्स, बट वेन यू बिकम द सोर्स यू गो बियॉन्ड सिंपथी एंड एम्पथी. आपका वो एग्जाम्पल है ना, जो खीर वाला एग्जाम्पल था, हाँ हाँ, बासुंदी. बासुंदी वाला, बासुंदी. जो बासुंदी का पात्र है तो एक उसमें से एक बूंद भी लेते हैं तो बूंद बासुंदी का टेस्ट वही होने वाला. थेंबात आहे तेच पातेल्यात आहे, फक्त तसंच हा थेंब बसला तर ते पातेला भरून बासुंदी आहे. बिकॉज ह्युमन इंटेलेक्ट कॅन अंडरस्टँड दिस. हा बरोबर. ज्याला बासुंदी माहिती नाही त्याला हे कळेल का? सो व्हाय यू आर अंडरस्टँडिंग? बिकॉज ऑफ युअर प्रोग्रामिंग इनपुट. What is input? Something about Basundi you know, that is your input, stored in Chitta. Now whenever you listen, hear the word Basundi, you know what is Basundi. But you know means your Chitta knows Basundi. बरोबर, तिथं स्टोअर आहे. It is not you know it. There is a recording in Chitta that comes out. This is how this is programmed. All programming is in the chitta. Yes. No, storage in the स्टोरेज इन So programming is for Mind. It's a part of that. Chitta is a part of that entire machine. म्हणजे असं BS घेऊन आल्यावर प्रोसेसर But BS घेऊन वगैरे आलो की असं Programs जाणवतं are की there. सगळं नवीन जो आहे. मी memory- बऱ्याच वेळेला नवीन वाटतंय, तर त्यावेळेला तो चित्तावरचा मळ काढलेला काढलेला असतो, असतो. त्यामुळे Simple. ते असं तोच फ्रेशनेस त्यावेळेला फील होत असतो. श्रवण, मनन, चिंतन, निधिध्यास या पद्धतीने जी पद्धत आहे ही उपनिषदांची पद्धत. आणि हठयोग किंवा हे जे सगळे योगी जे काम करतात ते चिंतन मनन न करता, उदाहरणार्थ गगनगिरी महाराज, आता आमचा विषय झाला पण त्यांची काय पद्धत आहे? ते काय इंटेलिजंट वगैरे नव्हते. लेक्चर पुस्तकं दुसऱ्यांचं तत्वज्ञान छापलं आहे त्यांच्या ह्याच्यात, त्यांचं काही ओरिजिनल नाही. ते हठयोगी होते. ते पाण्यात बसायचे, त्यांची साधना होती संकल्पाने. ते पशुपक्ष्यांशी कम्युनिकेट करायचे, वनस्पतींची त्यांना चांगली माहिती होती. ही वॉज योगी. मन की शक्ति से, मन से कहा है, नाही, मन भी डायरेक्ट ना. म्हटलं ती एक पद्धत आहे, ही पण एक पद्धत आहे. दुसरी भक्तांची पद्धत आहे, सरेंडर. बाबा तू काय म्हणशील? तो काय
आता मग माझं प्रोग्रामिंग काय आहे? मी भक्तवाला आहे, मी योगवाला आहे, मी ज्ञानवाला आहे. तर ज्ञान ऐकायला छान वाटतं, पण ते ज्ञान जर प्रॅक्टिस करता येत असेल तर तुम्ही ज्ञानमार्गातले. सी, what you can apply in day-to-day life is your type, not what you like is your type. You may like listening to all these things, but that is not your type. Can you effortlessly apply it? That is your type. Some people like surrenderfulness. हे नवीन आहे, मी पण आत्ताच ऐकलंय. सगळं नवीनच ऐकायला मिळते. So what is happening now? Through this body-mind organism, something is happening. There is something in this body that is receiving it. असं नाव देऊ. याला त्यांनी नाव दिलं होतं गुरु शिष्य. आणि मग उपनिषद म्हणजे शेजारी बसून काय कम्युनिकेशन, संवाद, उपदेश काय त्याला नाव द्या. दिस वॉज द मेथड. मग तिथे ठरवून नाही काही असायचं. प्रश्न अस्तित्व एकातनं निर्माण करायचं, अस्तित्वच उत्तर दुसऱ्या बॉडी माइंड इन्स्ट्रुमेंट मधनं द्यायचं. इथे कोणी इंडिव्हिज्युअल डुअर कधीच नव्हता. फक्त माध्यम याला लीला म्हणायचं. ही सगळी माध्यम त्याची होती. लीला. म्हणजे आता एक जबरदस्त प्रश्न आला इकडून असा कानावरती आला, हे चिंतन मनन निधिध्यास डुअर कोणीच नाहीये, तर मग हे कोण करतो? इट्स हॅपनिंग. इट हॅपन्स. पण मग आता गिवन सर्कमस्टान्सेस मध्ये विथ धिस प्रोग्रामिंग, विथ धिस डेस्टिनी ऑफ धिस बॉडी माइंड, व्हॉट कॅन आय डू? I have absolute free will to do whatever I want. By completely knowing that the fruit of the action cannot be what I desire. yes. So, what is the free will? As per programming, whatever that is coming from within, I can express it. That's all. This is the limited freedom available to every individual. मला ज्या वेळेला जे वाटतंय ते करून टाकायचं, कारण ती जी इच्छा झाली आहे ती मी कुठे केली. प्रोग्राम डे. हां, कॉन्सिक्वेन्स ऑल्सो. नाउ सोसायटी रेकग्नाइजेस सर्टन ॲक्ट्स ॲज गुड, सर्टन ॲक्ट्स ॲज बॅड. सोसायटी पनिशेस इफ इट इज अ बॅड ॲक्शन ॲज पर सोसायटीज अंडरस्टँडिंग. दे रिवॉर्ड्स इफ इट इज अ गुड ॲक्शन ॲज पर सोसायटीज अंडरस्टँडिंग. अँड इफ यू आर लिव्हिंग इन अ सोसायटी, you are bound to experience pain and pleasure. Now, to what extent a body-mind instrument will experience pain and pleasure depends upon its destiny. Depends upon its destiny. So it is all predetermined in a way. आज आपण इथे येऊन बसणार होतो, असं ती पाल होणार होती, ते असं होणार होतं. विद्या म्हणणार होती मला लवकर जायचंय, ती निघून गेली. हे घडणार होतं, आणि ते घडत आहे. What I can do? I can simply witness the things happening around me. Even my doing, I can witness, because it is not my doing. I am witnessing what is happening through this body-mind instrument. I am happening, observing, witnessing through others. So what is in my hand? Actually nothing. Not even witnessing. That can happen if it is my destiny. This is It how also logic works. doing, na? Huh? Witnessing also doing. But it is happening. It is happening. See, everybody cannot witness. ही पाल काय कमी जणांनी पाहिली असेल का जगात? काहीतरी घटना घडली, पण या बॉडी माइंड इन्स्ट्रुमेंट मध्ये असं काहीतरी गेली काही वर्ष चाललंय, इनपुट अशी त्याच्यात येत आहेत की ते आता असं तयार झालंय. सो एडिटिंग इज हॅपनिंग, आय एम नॉट एडिटिंग. हे सगळं माझ्यावरच घडतं. कारण मीच फक्त आहे. जसं क्रोच पक्षामुळं रामायण निर्माण झालं, तसं कुठल्या घटनेमुळं काय Is it not होऊ शकेल? interesting? Yes, Is it not much. interesting? नाव आता हे ऐकल्यावर जे आपल्याला क्लॅरिटी ऑफ थॉट इट सेल्फ इज अ पॉवर म्हणतात, तर इट सेल्फ इज अ पीस ॲक्च्युली. Yes. अँड पीस इज पॉवर. Awesome. Potential energy is power. Energy activized is not a power. कायनेटिक ते एनर्जी. डिझॉल्युशन सुरू झालं एनर्जीचं. Once it starts activating. ट्रान्सफॉर्मेशन. एनर्जी कॅन नॉट बी क्रिएटेड. Dissolution, I say, not destruction. So this is interesting. So this was to happen and it is happening, that's all. Is there anyone who can take credit of this? Can you No. blame anyone for this? No. No.
So let us be at peace with ourselves and with the others. Others. Simple. Now a thought has come in this body mind instrument that I think idli is ready. So that thought has come from the existence. Now what this body mind instrument will do? It will react as per that thought, not act on that thought. It will react. A thought has collapsed in suppose my mind. पण आता ती ऑलरेडी इन्फॉर्मेशन होती म्हणून त्याच्याच रिगार्डिंग थॉट आला ना की Maybe, इडली ready. maybe I don't know. I Yeah, don't know. thought- पण I don't know. Yeah. एखाद्या इंस्ट्रुमेंटला DNA पाल आणि plus इडली दोन्ही सारख्या पण वाटू DNA plus DNA plus input. gives the thoughts. शकतात. एखाद्या इंस्ट्रुमेंटला पाल आणि इडली No, दोन्ही सारख्या पण वाटू Seeker says in a different way about thought. Okay. His version is different. What he says is, in this existence, there are n number of probabilities or possibilities simultaneously existing. Now, which possibility or probability will collapse? Nobody knows. Okay. Okay. Now, it collapses in human body mind organism, particularly what we call as a mind. Okay. So, that which collapses is a thought, and collapsing is not in our control. ये बात भी सही है लेकिन इनपुट तो हमारे पास इडली का कल से है कल थॉट से तो अभी आया अभी आया। एक नंबर सही है वो तो कल से होगा हठयोगी जे आहेत ते थॉटवर कंट्रोल टाकू शकतात. If that is their program. बट इट इज पॉसिबल फॉर समबडी. No. जर त्यांचं प्रोग्रामिंग असं असेल की त्यांना थॉट कोलॅप्स झालेला आधी कळत असेल तर ते जरा बाजूला सरकतील की तो इकडे पडेल प्रोव्हाइडेड इज इट्स प्रोग्राम Correct. बिकॉज इट इज नॉट हॅपनिंग इन माय केस आय एम सिम्पली रिसिव्हिंग इट अँड रिॲक्टिंग. सो इज देअर एनी ॲक्शन ॲज सच फ्रॉम एनी बॉडी माइंड ऑर्गॅनिझम? नाही. No. So can we blame anyone for anything? We cannot. Mug, can we not be at peace with everyone in world? Yes. This is liberation. Realization liberates. Sa vidya ya vimuktaye. This is vidya, not that body mind instrument that has gone home. दॅट इज टर्म्ड एज विद्या. सा विद्या विमुक्त. या विमुक्तये, जो मुक्त करती है वो विद्या. So understanding can liberate, provided you further contemplate on it and becomes a part of your being. That too depends on your destiny. Okay. ये क्या बताया See, now we have discussed something. What is in your hand? In some of the body mind instruments, further contemplation will happen. In some of the cases, the moment we go Stand away up. from here, move from here, it will stop. Depending upon their destiny. Destiny. So let it happen. Destiny चाहिए महत्वाचा प्रश्न आहे. डेस्टिनीला मराठीत काय म्हणतात? नशीब. नशीब म्हणून, दैव म्हणून, दैव. भाग्य म्हणून काही नाव काही पण देते. चेंज नाही होत का गुरुजी? हा? Destiny change नाही होत. हा, आता हा जो प्रश्न आलाय हा कुठे? कुठून आलाय? कोणाला पडलाय प्रश्न? द वन हु इज नॉट सॅटिस्फाईड और हु हॅज नॉट टोटली ऍक्सेप्टेड. म्हणजे ते हॉलो नाहीये. हा तिथे अजून असं काहीतरी, वाटतंय हा. काहीतरी बदलायला हवं. नॉट इन अ स्टेट ऑफ एव्हरीथिंग इज ओके. इग्नोरन्स लीड्स टू नॉन ओकेनेस. एनलायटनमेंट लीड्स टू ओकेनेस. ॲट एनी स्टेट. कधीही पण हा केव्हाही प्रश्न कोणत्याही येणार ते पण परिस्थितीत. सुद्धा प्रोग्रामिंग असू शकतं. हा Correct. आणि हे उत्तर पण आलं. उत्तर दिलंय पण कोणी? आलं दिलंय कोणी. आहे कोण द्यायला? कोणी असला तर देईल आणि कोणी असलं तर विचारेल. प्रश्न आला म्हणून उत्तर दिलंय. प्रश्न आलाय म्हणून उत्तर दिलंय. आता ही क्लॅरिटी जर डे बाय डे आपल्याला यायला लागली, वाढायला लागली तर ह्युमन इंटरॅक्शन्समध्ये याचा आपल्याला उपयोग होतो. आता मी जमिनीवर आलो परत. येस. नाव विथ धिस अंडरस्टँडिंग, इफ आय टॉक टू एनी पर्सन, इफ आय लिसन व्हॉट इज सेईंग, definitely I can easily tap the source from where the question is coming. करेक्ट. Particular person.
पटकन कळणार आहे ना तुम्हाला सराव आली प्रॅक्टिस प्रोव्हाइडेड इट इज माय डेस्टिनी अगेन बिकॉज आप इमोशनल नहीं होते हो बिकॉज यू डोंट गेट ड्रैग्ड अवे इनटू द Exactly. इमोशंस Detached. you can Exactly. Yeah. So You this can is watch. detachment. This is witnessing. Which Ashtavakra says that yes, it is possible in every case. Every case. काल काही जण परत गेले ते ह्याच्यात आहेत का आता नाही नाही. इज देअर डेस्टिनी कारण काही असो बरं आपल्याला माहिती होतं का असं काही घडणार आहे आता कुठे काही मॅन्युअलने शेड्यूलने काय आहे काही येणार सुद्धा माहिती पण हे जे घडत आहे हे कुठल्या मॅन्युअलची गरजच नाही आहे दिस इज लिव्हिंग मॅन्युअल वी आर रीडिंग द लाईफ feeling the life, understanding the life, experiencing the life. It does not require notebook and pen because we are notebook and pen. करेक्ट हे तर पटलाच Yes. हे पटलं Not required. Absolutely. जे आहे ते फक्त इथे रिपीट तू माझ्या नशिबावर Provided you are there fully हम्म. and you can be there fully if it is your destiny. Destiny. ओके Otherwise, destiny lies in pen and paper. आपल्याकडे सगळ्याचा विटनेस पण आहे हो. आपण याच्या आधीपासून त्याची डेस्टिनी आहे काहीतरी ऐकायला मिळते एकदम शांत आहे फक्त तोच आहे. तो लिबरेट होणार आज